हे बघा, हे केळफूल आहे, म्हणजे केळीचं. आपण ह्याची आम्ही तुम्हाला रेसिपी दाखवली केळफुलाची भाजी आहे ना. आणि हे चवईचं आहे. चवई म्हणजे म्हणजे अशी पसरट असते, जमिनीलगत अशी पसरलेली पानं. हिची त्याला पण ही अशी केळफुल म्हणजे फुल येतं, ह्याचं चवईचं फुल ह्याला म्हणतात. त्याला आपण रानटी केळ म्हणतात. आणि ही ना पावसातच असतात. म्हणजे पावसात जुलैपासून जी सुरू होतात ना ती अगदी म्हणजे दसरा होईपर्यंतच्या पुढे पण असतात त्याची पानं. आणि ही पानं बरीच लोक पावसाळ्यामध्ये जेवायला वापरतात. का तर म्हणजे भांडी घासायचा त्रास नको म्हणून जेवायला, किंवा म्हाळ असतो त्या म्हाळामध्ये पत्रावीच्या ऐवजी सुद्धा ह्याची पानं वापरतात. अशी चवई. आणि ह्याला अशी बोंड येतात. तर ह्याची सुद्धा ना जी सुंदर होते. हे बघा हे असं आहे. आणि ह्याची बघा, ह्याला पण केळी छोटी छोटी येतात, पण ती केळी खात नाही ह्याची केळी. पण ह्या केळफुलाची भाजी अगदी ह्याच्यासारखीच लागते. ह्या केळफुलासारखीच ह्या चवईच्या बोंडाची भाजी लागते. तर मी तुम्हाला आज ना या चवईच्या बोंडाची भाजी करून दाखवणार आहे. एकदम सोपी पद्धत आहे. फक्त ह्याच्यामध्ये थोडेसे कधी चणा डाळ किंवा चणे घालायचे, किंवा काळे वाटाणे असेल तर काळे वाटाणे घालून नुसती आपण जशी ह्याची भाजी केली होती ना, तुम्हाला व्हिडिओ बघा केला ह्याचा केळफुलाची भाजी, त्याच पद्धतीने ही भाजी करायची आहे. तर तुम्हाला नंतर मी हे बोंड कसं साफ करायचं ते तुम्हाला दाखवते. थोडासा फरक दिसतो आहे. म्हणजे हे बोंड आहे ना, हे असं काळं असतं ह्याच्या बघा आतमध्ये ह्या. आणि ह्याची फक्त ही अशीच असतात. बघा ही चवईचं बोंड असतं ना, त्याला हा काढून टाकायचा असतो. अशीच आहे ती, सेम तशीच, काहीच फरक नाही. पण भाजीच्या चवीमध्ये थोडीशी फरक असतो. हिची जरा तुरट लागते, ह्याची तुरट लागत नाही भाजी. तर आपण आता चवईच्या बोंडाची भाजी आज करणार आहोत. बघा, चवईचं बोंड तर मी साफ करते. ह्याच्यामध्ये जास्त काही साफ करण्यासारखं नसतं आहे. हे बघा, फक्त हे जून असतील ना थोडेसे आता हे, तर त्याच्यामध्येच हा बघा तेवढंच एक काढून टाकायचं. असं हे आहे ते. पण केळफूल साफ करतं म्हणून दाखवलं होतं. हे जरा आडूक असतं म्हणून हे काढून टाकायचं. बाकी त्याच्यामध्ये काय नाही साफ करण्यासारखं नसतं. एकदम झटपट होणारी भाजी आहे. तर हा फक्त ते कशासाठी, ह्याच्यात जरा कडवटपणा असतो म्हणून हे काढायचं आहे. बाकी त्याचे काय अशी पाकळी वगैरे येत नाही आहे. हे बघा झालं. आता हे कोवळं आहे ना, ह्याच्यात नसणारच आहे. हे बघा, नाही ह्याच्यामध्ये. फक्त आपण खात्री करून घ्यायची, छोटं जरी असेल तर ते आडूक लागून ही भाजी म्हणून ते काढून टाकायचं आहे. तर अशा प्रकारे आपण ही भाजी साफ करून घ्यायची आहे. आता हे जे आहे ना, ह्याची बघायचं आपण कितपर्यंत आपल्याला मिळत आहे ते, आणि त्याप्रमाणे काढायचं. नंतर मग चिरून टाकायचं. तर हे बघा, आता ह्याच्यामध्ये तुम्हाला तो दाखवला ना, हा दांडा हा तो नसणारच आहे. बघा, नाही ह्याच्यामध्ये. त्यामुळे काही काढण्याची गरज नाही, असंच ठेवायचं. आणि जसं आपण केळीचं कसं उरलेला भाग जो आपण कापतो ना, त्या पद्धतीने हे कापून घ्यायचं आहे. तर आता मी ही भाजी ना चिरून घेते आणि नंतर तुम्हाला दाखवते. मिठाच्या काय जाते, पाणी घ्यायचं वाडग्यामध्ये आणि त्यात मीठ टाकायचं आणि मिठामध्ये हे चिरून टाकायचं आहे. पाणी घेतलं आहे आणि ह्याच्यामध्ये 1 चमचा मीठ टाकते, कारण ह्याच्यामध्ये डिंक असतो ना, त्याच्यामध्ये त्याला राप म्हणतात. आणि तो ना ह्याला लागला भाजीला तर भाजीचा कलर बदलतो, म्हणजे काळपट होतो म्हणून. बरोबर, ह्या पद्धतीने जसं केळफुलाचं करतो त्याच पद्धतीने आपण हे कापून घ्यायचं आहे. तर आता अशा प्रकारे मी ही भाजी सगळी कापून घेते आणि नंतर तुम्हाला फोडणी कशी करायची दाखवते. आता ह्याच्यामध्ये कडधान्य घालायचं असं, पण मी काय माझ्याकडे कडधान्य जास्त आणलेलं नाही आहे. पण थोडीशी मी ही बघा चणा डाळ भिजत घातली आहे. ही चणा डाळ टाकून भाजी करणार आहे. सुंदर लागते. तुम्हाला गावातच उपलब्ध वाटतं केळफूल. हे जे चवईचं बोंड आहे ना, ते मुंबईत कुठे मिळणार नाही. गावात ज्यांच्याकडे चवई आहेत परड्यामध्ये पूर्वी लोक लावायची, कारण त्याची पानं मस्त जेवायला छान वाटतं. तर आणि जेव्हा म्हाळबीळ असतात गावाला, तेव्हा चतुर्थीच्या वेळेला तर जेवायला आपल्याला त्या पानामध्ये म्हणजे चांगलं वाटतं. तर तेव्हा लोक लावायची पूर्वीची. तर त्या ठिकाणी बोंड आपण कोकण रेल्वेने जेव्हा जातो, प्रवास करतो, तेव्हा तुम्ही बघाल ना, तर कोकण रेल्वेच्या ट्रॅकच्या आजूबाजूला तुम्हाला अगदी म्हणजे मला वाटतं माणगावपासून बऱ्याच ठिकाणी अशी चवईची तुम्हाला मोठमोठी अशी बेटं दिसतात. त्याची पानंसुद्धा भरपूर मोठी असतात आणि त्याला ही अशी फुलं आलेली असतात ती चवईची. आता हे बघा, हे राहिलं ना एवढं, ते काय करायचं, पुढचा भाग जो आहे ना तो कापून टाकायचा. आणि हा भाग जो आहे ना त्याला चांगल्या अशा बारीक बारीक अशा त्याच्या फोडी म्हणजे असं त्याला असं चिरून घ्यायचं असं, आणि मग ते चिरायचं आहे ह्या पद्धतीने. केळफूल आपण असंच चिरतो नाही का, तसंच. आणि हे मिठाच्या पाण्यात टाकल्यानंतर ना जरा ते आपण जरा चांगलं असं कुस्करून घ्यायचं, म्हणजे असं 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 करून
की त्याला सगळ्या डिंक निघून जातो आणि भाजी नाही पांढरी शुभ्र दिसते. तर तुम्हाला मी हे चिरून घेते आणि नंतर पुढची कृती दाखवतो. भाजी चिरून ठेवली, मिठात टाकल्यामुळे बघा दिसतोय तुम्हाला राप कसा आला आहे तो. आता मी 2-3 वेळा धुवून घेणार आहे. हां, तर आता याच्या फोडणीसाठी बघा हा एक मोठा कांदा चिरून घेतला आहे, 7-8 लसणीच्या पाकळ्या, कढीपत्ता घेतला आहे, हा मसाला आमचा, तेल, मीठ, खोबरं आणि या आतमध्ये घालला चण्याची डाळ. तर आता मी पहिल्यांदा काय करते, हे 2-3 वेळा ही भाजी धुवून घेते. गॅसवर टोप तापत ठेवलं आहे. आता एक थोडीशी रानकिळ्याची भाजी असल्यामुळे आपण थोडंसं तेल जास्त घालायचं आहे. हे बघा चांगले 3 चमचे तेल घातले. आता तेल तापत ठेवते आणि हे बघा ही भाजी आता काय करायची, म्हणजे जरा चांगली असं पिळून घेऊन काय करायचं आहे, आपण केळफुलाची घेतो त्या पद्धतीनेच घ्यायची. आता ही भाजी दाखवण्याचा उद्देश एवढाच होता की तुम्हाला मी मागच्या प्रत्येक व्हिडिओ मी सांगितले की पूर्वीच्या काळी पावसामध्ये विशेष भाज्या मिळायच्या नाहीत. म्हणजे कधी ज्या पडवळ वगैरे लोक घालायची, खूप पडवळ, दोडकी, ती होईपर्यंत मग ह्या भाज्या शोधायची. उड्याच्या शेंगा, टाकळ्याची भाजी, ही चवळीच्या बोंडाची भाजी, आणि त्याच्यात आपला म्हणजे ते कायचे दिवस ते आपले काढायचे. कारण ज्या पडवळ वगैरे घालायची त्याला वेळ म्हणजे श्रावणात वगैरे ती भाजी व्हायची समजलं ना, तोपर्यंत मग ह्या भाज्यांचा वापर करायचे. मोहरी घालते, जिरं थोडं, हिंग थोडासा, चांगलं तडतडलं की मग या लसणीच्या 7-8 पाकळ्या घेतल्या आहेत ना त्या, कढीपत्ता, आणि हा एक मोठा चिरलेला कांदा आपण चांगला तेलावरती परतून घेऊया. थोडासा गुलाबी कलर येईपर्यंत परतायचा आहे, नंतर मग मसाला घालायचा आहे. परतून घ्यायचं आणि नेहमीप्रमाणे आपण मीठ घालायचं कांद्यावरती. कांदा आपला लवकर मऊ होतो म्हणून. आता हे भाजीला हवं आहे तेवढंच मीठ मी घालते, छोटा आमचा 1 चमचा आहे तो, आणि थोडीशी हळद पूड टाकते. त्यामध्ये आमच्या सगळं हळद वगैरे असतं त्यामुळे आणि वेगळं काही घालण्याची गरज नाही आहे. चांगलं जरा परतून घेऊया. आता जसं आपल्याला तिखट हवं त्याप्रमाणे आपण काय करायचा, हा आमचा मालवणी भाजका मसाला. थोडीशी तिखटच भाजी केली की चवीला छान लागते म्हणून. आणि भाजी शिजायला जास्त वेळ लागणार, वाफेवर शिजवणार आहे, पाणी अजिबात घालणार नाही. आणि तुम्हाला समजा ज्यामध्ये चणे किंवा वाटाणे घालायचे असतील ना तर ते उकडून घ्यायचे आणि नंतर मग ह्या भाजीमध्ये घालायचे. आता ही चण्याची डाळ आहे का, ही वाफेवर शिजणार आहे बघा, थोडीशीच घेतली आहे चण्याची डाळ, जास्त घेतली नाही बघा. त्या भाजीबरोबरच वाफेवर शिजणार आहे ती, कारण भिजलेली असल्यामुळे जास्त वेळ लागणार नाही आहे. आता ही भाजी घालायची. ह्या एका केळफुलाची भाजी जर भरपूर जर कडधान्य घातलं तर 7-8 माणसांना होईल. तर ही भाजी सगळी 4 माणसांना भरपूर होणार आहे. आता याच्यामध्ये काय मीठ वगैरे काय घालण्याची गरज नाही, मी घातलेलं आहे. वाफेवरती शिजून घेते ही. तर मी ताटलीतवरती ना पाणी ठेवणार आहे, जरा चांगली परतून घेते, सगळ्याला मसाला वगैरे लागायला पाहिजे म्हणून. हे बघा या ताटलीमध्ये पाणी ठेवल्यावरती आणि गॅस एकदम मीडियमला आहे. बघा आता आपण 5 मिनटं अजिबात त्याला काय हलवायचं नाही, 5 मिनटानंतर आपण ढवळूया. 5 मिनटं झाली आहेत, बघूया आपण भाजी परतूया जरा. वाफेवर शिजवली आहे. हे बघा चण्याची डाळ शिजली आहे भाजी. बघा भाजी आपली तयार करून दाखवून, डाळ एकदम चांगली शिजली आहे. आता खोबरं आवडीप्रमाणे खोबरं घातले की डाळ चांगली चव येते म्हणून, आणि ही कोथिंबीर. जरा गॅस मोठा करते चांगला चरचरेपर्यंत. बघा आता ही आपली चवळीच्या बोंडाची भाजी तयार झालेली आहे.
भाकरीबरोबर चपातीवर आपण हे खाऊ शकतो किंवा भातावर सुद्धा आपण खाऊ शकतो. तुम्ही ज्यात आणि हे घातलात ना का ते वाटाणे का चणे घातले त्याला आणि चांगली चव येते. तर मित्रांनो, बऱ्याच दिवसानंतर आमच्या चॅनलवर आम्ही रेसिपी दाखवत आहोत चवळीच्या बोंडाची भाजी. तर खायलाही अतिशय चविष्ट असते आणि गरमागरम भाकरीबरोबर ती खूप छान लागते. तर तुम्ही पण अशाच प्रकारे तुम्हाला कधी चवळीचं बोंड मिळालं तर त्याची भाजी नक्की करा. तसेच आमच्या चॅनलवर इतरही विविध रानभाज्या आहेत त्याही नक्की बघा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवाराबरोबर जास्तीत जास्त शेअर पण करा. धन्यवाद.